हॅलो फ्रेंड्स, टेक्निकल गल्लीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, फोटो लॅब या ॲपमध्ये खूप सारे असे इफेक्ट आहेत की ज्यांचा यूज करून आपण आपली इमेज खूप मस्त बनवू शकतो. आपण जे फोटो काढतो मित्रांनो, त्यामध्ये आपण इफेक्ट टाकतोच, पण त्याचबरोबर आपण त्यामध्ये ॲनिमेटेड इफेक्ट्ससुद्धा टाकू शकतो आणि आपली इमेज खूप मस्त बनवू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की फोटो लॅब हा ॲप कसा यूज करायचा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघूयात. तर मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाइम येताय माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करून घंटेला तेवढे क्लिक करा. तर मित्रांनो, आता आपण आहोत फोटो लॅबच्या होमपेजवर. तर मित्रांनो, तुम्हाला इथे येण्यासाठी ह्या ॲपमध्ये लॉग इन करावं लागेल. तर जीमेल अकाउंटचा यूज करून तुम्ही लॉग इन करू शकता आणि लॉग इन करताच तुम्ही ह्या होमपेजवर याल. तर मित्रांनो, ह्यामध्ये 3 कॉलम आहेत: टॉप, ट्रेंडिंग आणि रिसेंट. तर मित्रांनो, टॉपमध्ये जे काही इफेक्ट्स आहेत ते सर्वात जास्त यूज झालेत, त्यामुळे तुम्हाला ते टॉपमध्ये दिसत आहेत. त्याचबरोबर ट्रेंडिंगमध्ये जे इफेक्ट्स आहेत ते सध्याला खूप जास्त यूज होत आहेत, त्यामुळे तुम्हाला ते ट्रेंडिंगमध्ये दिसत आहेत. आणि रिसेंटमध्ये सध्याला ज्या ॲपने नवीन इफेक्ट्स लॉन्च केलेत ते इफेक्ट तुम्हाला इथे बघायला भेटतील. तर मित्रांनो, त्याच्या खालीच अजून एक हॅशटॅगची एक लाईन आहे, मेक ओव्हर, हर्ट्स. हे जे हॅशटॅग आहेत मित्रांनो, ते पण आपण हॅशटॅग यूज करून त्याच्या रिलेटेड जे काही इफेक्ट्स आहेत ते आपण यूज करू शकतो. तर मित्रांनो, आता आपण एक एक्झाम्पल बघूयात. आता हा जो सिलेक्ट केलेला मी इफेक्ट आहे त्यामध्ये मी माझी इमेज जरा मला त्याची बनवायची असेल तर माझी इमेज सिलेक्ट करायची आणि त्यावर आपण फक्त मित्रांनो खालच्या बटनला ओके करायचं आणि ही प्रोसेसिंग होत आहे. मित्रांनो, प्रोसेसिंग होऊपर्यंत वेट करायचा. आणि मित्रांनो, जसे की आपली प्रोसेसिंग कंप्लीट होईल त्याचबरोबर आपल्याला जो काही आपण इफेक्ट चूज केला होता मित्रांनो, तो आपल्याला इफेक्ट बघायला भेटेल. तर मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला आपले जी इमेज आपण आत्ता इफेक्ट दिलेला आहे त्यामध्ये आपल्याला ॲनिमेशन पण ॲड करता येईल. तर इथे वरच्या साईडला ॲनिमेट म्हणून जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा. तर मित्रांनो, हे बघा, खालच्या साईडला आपल्याला भरपूर असे ऑप्शन दिसत आहेत की आपल्याला ॲनिमेशन इफेक्ट ॲड करता येऊ शकतो. तर आपण एक चूज करत मित्रांनो, आणि चूज करताच त्यावर जी प्रोसेसिंग होते त्यासाठी थोडा टाईम लागेल, तर आपल्याला थोडा वेट करायला लागेल. मित्रांनो, जसे काय प्रोसेसिंग कंप्लीट होईल त्याचबरोबर आपल्याला जो काय आपण ॲनिमेशन इफेक्ट जो सिलेक्ट केला आहे तो इफेक्ट आपल्याला बघायला भेटेल. तर मित्रांनो, हे बघा, केसावरती जो आपण इफेक्ट सिलेक्ट केला होता तो इथे आपल्याला झालेला आहे. तर मित्रांनो, खूप इझी आहे हा आपल्याला यूज करण्यासाठी. तर मित्रांनो, ह्यामध्ये अजून एक इफेक्ट आहे जो मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, लेफ्ट साईडला सगळ्यात लास्टला जो कॉर्नरला आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, जो कॅटेगरीचा आयकॉन आहे, आणि त्यामध्ये खाली या. तर इथे आपल्याला एक दिसतोय फेस आणि मॉनिटायझेस, ह्यावर क्लिक करा. मित्रांनो, ह्यामध्ये असं आहे की हा जो हात आहे त्यामध्ये आपल्याला आपला फेस ॲड करता येतो. तर मी माझा फेस म्हणजे आपला जी इमेज आहे तो मी सिलेक्ट करतो आणि ओकेला क्लिक करतो. तर मित्रांनो, प्रोसेसिंग होत आहे. तर आफ्टर प्रोसेसिंग मित्रांनो, त्यामध्ये जो हात होता त्यामध्ये आपली इमेज, आपला चेहरा आपल्याला बघायला भेटेल. तर मित्रांनो, ऑलमोस्ट डन झालेला आहे. आणि हा बघा, ह्या इमेजमध्ये माझा जो फोटो आहे, माझी जी चेहरा आहे तो दिसत आहे. मित्रांनो, तर असे वेगवेगळ्या पद्धतीचे इफेक्ट्स यूज करून तुम्ही इंस्टाग्राम स्टोरीला, इंस्टाग्रामच्या डीपीला किंवा व्हॉट्सअपच्या डीपीला तुम्हाला जिथे पाहिजे तिथे तुम्ही ॲड करू शकता. तर मित्रांनो, ह्यामध्ये खूप सारे अशा इफेक्ट आहेत की तुम्हाला जिथे पाहिजे जसं पाहिजे तसं तुम्ही यूज करू शकता. हार्टचे पाहिजे असतील हार्टचे आहेत, असे खूप सारे अनलिमिटेड खूप इफेक्ट आहेत ते तुम्ही ट्राय करू शकता. आणि तुमचे व्हॉट्सअप डी पी, इंस्टाग्राम डी पी किंवा इंस्टाग्राम स्टोरीज याला तुम्ही यूज करू शकता. मित्रांनो, तर मित्रांनो, अशाच काही तुम्हाला इफेक्ट्स अजून दुसऱ्या ॲपबद्दल पाहिजे असतील तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून मला सांगा की ह्या ॲपबद्दल मला ते कसं यूज करायचं हे तुम्ही सांगा. तर तुमच्यासाठी मी एक स्पेशल त्यावर व्हिडिओ बनेन. मित्रांनो, तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करून सांगा सबस्क्राईब करायला. थँक्यू, धन्यवाद.